हां मजवायला पाहिजे ते शेपटे शेपटे मजवायला पाहिजे हां आणि ते जोराने डाग टाका पण डाग झाले उडवायचे तिथं तुझ्या आपल्याला तिथं जर असं तर म्हणून चालतं हां बरं जरा जरा त्याच्यापेक्षा ती सुंदर होती कारण एक्सपिरियन्स आला इथे त्यामुळे तुम्हाला विचारून बॉर्डर बॅकग्राऊंड चेक 500 फुटाची केली आहे सर त्यामुळे कॉन्फिडन्स ए बंद कर करता खुर्ची खाली आहे